हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू आवर चॅनल होममेड रेसिपीज. आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने रवाळ असं साजूक तूप. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला इथे तूप बनवण्यासाठी 2 गोष्टींची आवश्यकता आहे. विरझणासाठी दही 2 ते 3 चमचे, दुधाची साय. इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध गरम करून 6 ते 7 तासासाठी फ्रीजमध्ये थंड करून घेतलं आहे. आता एका भांड्यात 2 ते 3 चमचे दही घेऊयात आणि दुधावरची साय काढून त्यामध्ये जमा करूयात. आता त्यावर झाकण ठेवून ते भांडं फ्रीजरमध्ये ठेवूयात. अशा प्रकारे ह्या भांड्यात 7 दिवस दुधाची साय जमा करूयात. 7 दिवसानंतर जमा झालेली दुधाची साय रात्रभर फ्रीजरमधून बाहेर काढून ठेवूयात. आता रात्रभर बाहेर ठेवलेली दुधाची साय एका मोठ्या भांड्यात काढून घेऊयात. आता त्यामध्ये 3 ग्लास थंड पाणी घालूयात आणि रवीच्या साहाय्याने व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आता लोणी वेगळे होईपर्यंत रवीने घुसळून घेऊयात. आता आपलं लोणी तयार झालं आहे. तयार लोण्याचे गोळे 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घेऊयात. आता तूप कढवण्यासाठी लोणी एका कढईत काढून घेऊयात आणि मंद आचेवर गरम करूयात. अधूनमधून वितळलेलं लोणी चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहूयात. इथे आपल्या तुपाला छानसा पिवळसर रंग आला आहे. आता आपलं तूप सुगंधित होण्यासाठी 1 खायचं पान चुरगळून तुपात टाकूयात आणि व्यवस्थित मिक्स करूयात. आता आपलं तूप रवाळ व दाणेदार होण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. त्यासाठी आपण त्यावर 2 चमचे पाणी शिंपडूयात. आता आपलं तूप बेरीला तांबूस रंग येईपर्यंत उकळून घेऊयात.
आता तयार तूप 10 ते 15 मिनिटं थंड करून एका स्टीलच्या भांड्यात गाळून घेऊया. आता 7 ते 8 तासांनंतर रवाळ असं साजूक तूप तयार आहे. तर फ्रेंड्स, आज आपण पारंपरिक पद्धतीने बनवलेलं साजूक तूप तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्समधून नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.